जिच्या कुशीत जन्म होतो ती माता आणि मेल्याच्या नंतर जी कुशीमध्ये सामावून घेते ती माती आणि याच मातीचं सौभाग्य वाढवण्याचं काम दिवसेदिवस अण्णा तुमच्या माध्यमातून होत आहे. म्हणजेच लोकप्रिय दक्षिण मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार आदरणीय मोहनअण्णा हंबर्डे यांच्या माध्यमातून होत आहे. काल आलेल्या निर्णयानुसार महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री तथा कॅबिनेट बांधकाम मंत्री तथा नांदेड जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय अशोकरावजी चव्हाण साहेब यांच्या माध्यमातून नांदेड जिल्ह्यामध्ये 113.85 किलोमीटर रस्त्यामध्ये दर्जावाढ करण्यात आली. त्यातील बहुतांश रस्ते हे नांदेड दक्षिण मतदारसंघातील आहेत आणि यामध्ये निश्चित स्वरूपात हे विकास आणण्यामागे विकासाचं एक आपलं विकास खेचून आणण्यामध्ये या भागातील प्रश्न मांडण्यामध्ये अण्णा अग्रेसिव्ह असतात आणि या भागातील जे मूलभूत प्रश्न आहेत ते म्हणजे दवाखाना असेल, लाईट असेल किंवा पाणी असेल, हे तिन्ही प्रश्न निश्चित स्वरूपात प्रत्येक मतदारसंघातील मूलभूत प्रश्न असतात. पण या मतदारसंघामध्ये दवाखान्याचा प्रश्न आणि दवाखान्याच्या कमिटीचे अध्यक्ष अण्णाच असल्यामुळे तेथील प्रत्येक पेशंटला त्याच्या ट्रीटमेंट सगळं पूर्ण जबाबदारीनिशी आणि प्रत्येक पेशंटचे काळजीपूर्वक फोन असेल किंवा स्वतः जाऊन भेटून काळजी घेण्याचं काम डॉक्टरांच्या माध्यमातून अण्णा निरोप घेत असतात, त्यांची काळजी घेत असतात.